कालचक्र याचा अर्थ हो असा की सगळ्यांक बरोबर घेऊन सगळे आता काम जातले. सगळ्यांच्या भरभराटीचा विचार करत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट ही की आता भारत देश झगडपाच्या भानगडीत पडतो ना. भारत देश डेव्हलपमेंटच्या फाटल्यान वयतलो. भारत देश एकमेकांच्या मध्ये जाती जातींमध्ये फूट पाडतो ना. भारत देश एकमूठ जाण सगळे धर्म जाती असे करून देशात प्रगती दिवपाचे काम जे असा ते आता हांगा जातले. आणि कालचक्र या शब्दाचा अर्थ तुम्ही लक्षात धरा की प्रभू राम येऊन प्रतिष्ठापित झाला असा. जेव्हा राम प्रतिष्ठापित जाता त्याचे आदर्श जे असा ते सगळ्या आपल्या भारत देशातल्या लोकांक आपल्या आचरणान हाडून ते रामराज्य हाडपाचे आहे. एकटो नरेंद्र मोदी किंवा एक पक्ष काय करू शकना. त्या खातीर प्रयत्नांची पराकाष्ठा देशातल्या लोकांक करची पडटली. हे ते कालचक्राचे वर्णन जे असा ते नरेंद्र मोदी करूंक सोदतात.